मला बदनाम करण्याचा प्रयत्न होता, माझा सनातनशी काही मात्र संबंध नाही, पण मला बदनाम करण्यासाठी सेना स्वाभिमान प्रयत्न करत होते, पण त्या सर्वांचे आभार मानतो कारण माझी प्रसिद्धी आपोआप झाली आणि मी निवडणुकीपूर्वीच फेमस झालो, त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात मी निवडून येणारच असा आत्मविश्वास रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला आहे. आघाडीच्या पक्षासाठी नाही म्हणालो, जे दोन उमेदवार माझ्यासमोर तुल्यबळ उमेदवार आहेत त्यांना असं वाटत होतं की माझा जोपर्यंत तिकीट जाहीर होत नव्हतं तोपर्यंत काय प्रॉब्लेम नव्हता त्यांना. द मुमेंट माझं तिकीट जाहीर झालं लगेच दुसऱ्या दिवशी हे सगळं प्रेसमध्ये गाजायला लागलं, म्हणजे हे प्लॅनिंग करूनच ठेवलेलं होतं. पण मी त्यांचे आभारही मानतो, त्याचबरोबर त्यांच्या सगळ्यांचे मी आभार मानतो. ज्यांनी कोणी हे केलं ते खूप चांगलं केलं, कारण त्याच्यात माझं काहीच नव्हतं हे नंतर सिद्ध झालेलं आहे. परंतु मला जी प्रसिद्धी मिळाली, मी केवळ सिंधुदुर्ग जिल्हा मतदारसंघात रत्नागिरी या मतदारसंघात नव्हे, पुरं महाराष्ट्र, पुरं देश आणि जगभराच्या चॅनल्समध्ये मी दिसायला लागलो, तर हे मला शक्यच झालं नसतं. हा मतदारसंघच एवढ्या शॉर्ट टाईममध्ये फिरून काढणं पण इतकं सोपं नाही आहे. बघा, दोनच पक्ष आहेत ज्यांना माझी अडचण आहे, ते म्हणजे एक शिवसेना आणि स्वाभिमान. त्यांना माझी अडचण वाटली असेल, नाही तर दुसरं कोणाला काय पडली आहे, कारण तेच तुल्यबळ असे समोर माझ्या आव्हान आहेत, तर त्यांच्याशिवाय दुसरं कोण करेल? कोण पण स्पेसिफिक दोघंही असू शकतील. असं उद्दिष्ट हे होतं की पहिली गोष्ट म्हणजे बांदिवडेकरांचं तिकीट कापलं जावं, म्हणजे ऑटोमॅटिक काय होणार की बांदिवडेकर एक वरचढ उमेदवार आहे, त्यांना उद्या जे काही समीकरण आहे त्याच्या समीकरणामध्ये त्यांच्या पुढे जाण्याची दाट शक्यता त्यांना लक्षात आहे. अभ्यास ते पण माझ्यापेक्षा जास्त अभ्यास करतात, त्यामुळे त्यांना सगळा अभ्यास आहे आणि काय घडू शकते हे त्यांना नक्की माहिती आहे. त्यामुळे जी समीकरणं जी आहेत ती समीकरणाला खो द्यायचं असेल ते समीकरण होऊच नाही तर यांचे पहिले पक्षाने यांच्या पक्षाकडनं याचं तिकीटच कापून टाकायचं, हे त्याच्यातलं प्रमुख कारण होतं. दुसरं कारण असं की समजा पक्षाने तिकीट दिलंच तरी पण, तर जी पारंपरिक काँग्रेसची मतं आहेत ती मतं बांदिवडेकरमुळे दूर जावीत, हा पण त्याच्यामागचा एक रचनात्मक ते काम होतं.